हॅलो गाईज, तर आज आपण जे सिरप बघणार आहोत त्याचं नाव आहे फेन्सीडायल DX सिरप. फेन्सीडायल DX सिरप यामध्ये कंटेन आहे डेक्स्ट्रोमेथोर्फिन हायड्रोक्लोराइड आणि क्लोरफेरिनामाइड सिरप. यामध्ये डेक्स्ट्रोमेथोर्फिन हायड्रोक्लोराइड हे 10 mg असते, तर क्लोरफेरिनामाइड हे 2 mg असते. फेन्सीडायल DX सिरप हे कोरड्या खोकल्यावरील उपचारांसाठी केला जातो. हे मेंदूतील क्रिया कमी करून ॲलर्जिक लक्षणांपासून देखील सुद्धा आराम देते. हे एक कोरडे खोकल्यासाठी वापरले जाणारे मिश्र औषध आहे. याचे डिसॲडव्हान्टेजेस आहेत मऊ उलटी, चक्कर येणे, झोप न लागणे, तोंड कोरडे पडणे. वेगळे ब्रँडसुद्धा आहेत, जसं की झेडेक्स सिरप, कोडीस्टार DC सिरप, झेडेक्स SF सिरप, रेस्पिरा D सिरप, असे वेगवेगळे अजून पण कप सिरप आपण यापुढं बघणार आहोत. तरी आपल्या पेजला फॉलो करा, सबस्क्राईब करा आणि लाईक करा. धन्यवाद.